नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तृप्ती डेअरी फार्म या यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे। तर खूप दिवसांचं चाललं होतं की नेपियर कटिंग नेमकं कसं करायचं, नेपियर कटिंग करताना काय काय काळजी घ्यायची आहे या विषयावरती खूप दिवसाचा मला व्हिडिओ बनवायचा होता, पण पाऊस उघडत नव्हता आणि त्यामुळे नेपियर जे आहे ते आम्हाला आतमध्ये कट करावं लागत होतं आणि वेळ पण मिळत नव्हता। तर आज थोडासा वेळ पण होता आणि त्याचबरोबर वातावरण पण साफ आहे, म्हणजे पाऊस वगैरे नाहीये। तर म्हटलं चला शेतकरी बंधूंना आपण माहिती सांगूया की कशा पद्धतीने नेपियरचं बेणं जे आहे ते कट केलं पाहिजे। नेपियर कट करताना आपल्याला महत्त्वाची काळजी काय घ्यायची आहे की नेपियर ज्यावेळेस आपण कट करतोय तर ते व्यवस्थितपणे जो ठोकळा आहे त्याच्या मधोमध डोळा राहिला पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही कोयत्याने टोला मारताय तर बेणं म्हणजे त्याचा डोळा जो आहे तो शेंदाडला पण नाही गेला पाहिजे आणि बेणं जे आहे ते टारफळ पण नाही गेलं पाहिजे। तर या ठिकाणी बाबा आणि सर जे बेणं कट करतायत तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे बॅक कॅमेऱ्याने। तर चला आपण बघूया बेणं कशा पद्धतीने कट झालं पाहिजे। या ठिकाणी बेण्याची कटिंग चालू आहे 4G बुलेट सुपर नेपियरचं। तर बेणं कट करताना बघा तुम्ही सर बरोबर मधोमध ठेवतायत आणि त्यानंतर टोला मारतायत, जेणेकरून डोळ्याला पण काही इजा होणार नाही आणि डोळा जो आहे तो स्टिक जी आहे ती टारफळी जाणार नाही, एकदम स्मूथली कट झाली पाहिजे अशा पद्धतीने। तर ही काळजी आपल्याला डोळा कट करताना घ्यायची आहे। आणि इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचं ही तसंच आहे। इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचं तर फार जपून डोळे आपल्याला कट करायला लागतात, 3 ते 4 डोळ्याची कांडी त्याची जी आहे ती कट झाली पाहिजे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला फार म्हणजे कोयता जो आहे तो धारदारच पाहिजे, जेणेकरून एकाच टोल्यामध्ये बेणं जे आहे ते कट झालं पाहिजे। इथं तुम्ही बघू शकता बाबा कसं एका टोल्यामध्येच बेणं जे आहे ते तोडतायत, कोयत्याला एकदम धार आहे, जेणेकरून बेणं जे आहे ते टारफळ जाणार नाही। कारण ह्या स्टिकची जे डोळे आहेत ते एकदम जवळ जवळ आहेत आणि त्यामुळे याला डोळे बघूनच आपल्याला कट करायला लागतं, जेणेकरून डोळा जो आहे तो शेंदाडला पण नाही गेला पाहिजे आणि स्टिक जी आहे ती टारफळी पण नाही गेली पाहिजे, एकदम स्मूथली कट झालं पाहिजे। तर बेणं कशा पद्धतीने कट होतं हे आपण आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा।